या राणेसाहेबांनी महाराष्ट्राला नेतृत्व दिलं, देशाला नेतृत्व दिलं. त्यांच्या मनामध्ये एक समाधान असेल की ज्या बाळासाहेबांनी त्यांना मुख्यमंत्री बनवलं, त्यांचं धनुष्यबाण घेऊन आज आपण निलेशी उभे आहात. निश्चितपणे माझी खात्री आहे की साहेबांचं ज्याला मी आत्मचरित्र वाचलं त्याच्यामध्ये अतिशय गौरवपूर्ण उल्लेख हा आदरणीय बाळासाहेब ठाकरेंचा आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे विचार घेऊन कोकणची जनता नेहमीच पुढे मार्गक्रमण करत राहिली. छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वाभिमान हा बाळासाहेबांनी संपूर्ण महाराष्ट्राच्या आणि मराठी मनाच्या वर बिंबवला आणि आज त्या दृष्टीने महाराष्ट्र वाटचाल करतो आहे. आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली आज भारतामध्ये जो एक प्रगतीचा विचार आदरणीय मोदी साहेबांनी त्या ठिकाणी घेऊन पुढे वाटचाल करतायत, त्या मोदी साहेबांच्या स्वप्नातला बलवान भारत हा आम्हाला सर्वांना बनवायचा आहे. आणि म्हणूनच महायुतीने जी कामगिरी गेल्या 2.5 वर्षामध्ये केली की आज इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये महाराष्ट्र भारतातील सर्वोत्कृष्ट राज्य आहे. आज परदेशी गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्र 1 नंबरला आहे. 1 नंबर म्हणजे नंतरची 5 राज्य जरी एकत्र केली तरी त्यांच्या गुंतवणुकीपेक्षा जास्त गुंतवणूक ही महाराष्ट्रामध्ये येते. परंतु महाराष्ट्राचं हेच वैशिष्ट्य नाही. आज 1 रुपयामध्ये शेतकऱ्यांना विमा देणारं एकमेव राज्य कुठलं असेल तर ते महाराष्ट्र राज्य आहे. शेतकऱ्यांच्या अकाउंटला केंद्र शासनाकडून 6,000 आल्यानंतर त्याच्यामध्ये अधिकचे 6,000 देणारं राज्य हे महाराष्ट्र राज्य आहे. आणि आपल्या लाडक्या बहिणींना दर महिन्याला 1,500 रुपये देणारं सुद्धा एकमेव राज्य हे महाराष्ट्र राज्य आहे. आणि म्हणून केवळ आपण लाडक्या बहिणींना एवढंच देतो असं नाही, तर आपल्या मातांसाठी 3 गॅस सिलेंडरसुद्धा आपण मोफत देतो. आपली जी युवक आहेत त्यांना 6,000, 8,000 आणि 10,000 रुपये महिन्याला विद्यावेतन देण्यात येतं. आज मुलींना शिक्षण हे महाराष्ट्रामध्ये मोफत केलेलं आहे. आपल्याला गोष्ट एक लक्षात घेतली पाहिजे की आज महाराष्ट्रातल्या ज्या आमच्या महिला भगिनी आहेत त्यांना एसटीचा प्रवाससुद्धा निम्म्या खर्चामध्ये केला जातो. सांगायला अनेक गोष्टी आपल्याला सांगता येतील, परंतु महायुतीची ही जी घोडदौड चालू आहे, जी आदरणीय राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली हे सर्व लाभ हे आपल्या सर्वांपर्यंत पोचत आहेत. पण एक मला गोष्ट विशेष या ठिकाणी सांगायचं आहे की आज महाराष्ट्र ज्यांच्याकडे अतिशय एका आशेने बघतो की उद्याचं उगवणारं नेतृत्व म्हणून बघतो, ते आदरणीय नितेशजी राणे हे आपल्या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत आहेत. याचा आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे. महाराष्ट्राचे मध्ये कुठलाही प्रश्न निर्माण झाला की एक प्रवक्ता म्हणून त्यांनी जी कामगिरी केलेली आहे, ज्या तडफेने जे बोलतात, आणि ते जरी आज भाजपमध्ये असलं तरी बाळासाहेबांचं हिंदुत्व प्रखरपणे महाराष्ट्रामध्ये जर कोण मांडत असेल तर ते स्वतः नितेशजी मांडत असतात. आणि निलेशजी राणेंना मी पुन्हा एकदा मनापासून त्यांचं कौतुक करतो की कुठलंही पद नसताना आपण ज्या पद्धतीने कुडाळ मतदारसंघ बांधला आणि राणेसाहेबांना जे बहुमत मिळवून दिलं हे कुडाळची जनता कधीही विसरणार नाही. आणि मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा आपल्या प्रवेशाच्या वेळेला सांगितलेलं होतं की जे यश आणि जे मतदान आपण राणेसाहेबांना मिळवून दिलेलं आहे त्याच्यापेक्षा अधिकचं मतदान हे आपल्याला या निवडणुकीमध्ये मिळणार आहे. आपण सर्वांचं मनापासून कौतुक करतो की आदरणीय राणेसाहेबांचा वारसा आपण जपलेला आहे. या कोकणच्या लाल मातीवर प्रेम करणाऱ्या एका नेत्याचं नेतृत्व आपण लोकसभेच्या निमित्ताने अबाधित ठेवलेलं आहे. त्याच्याबद्दल आपण सर्वांचं मनापासून कौतुक करतो. आणि आदरणीय पालकमंत्री ज्यांना पाठिंबा देतात तो उमेदवार विजयी होत असतो. आणि त्याच्यामुळे आपले सर्व उमेदवार या ठिकाणी यशस्वी होतील. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.